मुंबईमध्ये घरांच्या किमती या दुप्पट झालेल्या आहेत। आताची महत्त्वाची बातमी, दिल्लीला सुद्धा मुंबईने मागे टाकलंय। मुंबईमध्ये घरांच्या किमती दुप्पट वाढलेल्या आहेत आणि यामध्ये दिल्लीला सुद्धा मुंबईने मागे टाकलेला आहे। मागणीपेक्षा पुरवठा कमी असल्यामुळे ही भाववाढ झालेली आहे। घरांच्या किमतींसोबत घर भाड्यामध्ये सुद्धा वाढ झाल्याची माहिती मिळते। मुंबईमध्ये गेल्या 10 वर्षांमध्ये 5000पेक्षा जास्त गृहनिर्माण प्रकल्प साकारले गेलेत आणि यापैकी बहुतेक प्रकल्प पुनर्विकासाचे आहेत। मुंबईमध्ये घर घेण्यासाठी उत्सुक ग्राहकांची क्षमता आणि प्रत्यक्षामध्ये घरांची उपलब्धता या मागणीपेक्षा पुरवठा हा कमी आहे आणि त्यामुळे भाववाढी मागचे हे प्रमुख कारण मानले जाते। दुसरीकडे भाड्याने घर देणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढते। दक्षिण मुंबई, मध्य मुंबईमध्ये घर भाड्याचे दर गगनाला भिडलेत। पश्चिम उपनगरामध्ये मोठ्या संख्येने जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाचे काम सुरू झालेले आहे। तिथे सुद्धा भाड्यांच्या दरात लक्षणीय वाढ झाली आहे।